नवरात्रामध्ये कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या दर्शनासाठी लाखो भाविक येत असतात। त्याचप्रमाणे सातारा जिल्ह्यातील भुईंज येथील महालक्ष्मीच्या दर्शनासाठीही अनेक भाविक जातात। सप्त ऋषींपैकी एक असलेले भृगु ऋषी यांच्या तपश्चर्याने पावन झालेल्या कृष्णा नदीच्या भुईंज परिसरास विशेष महत्त्व आहे। या कृष्णा नदीच्या काठी ज्योतिष पंचांग आदी शास्त्रासाठी महत्त्वपूर्ण योगदान असलेल्या भृगु ऋषींची समाधी आहे। या समाधीच्या जवळच आदिशक्ती योगमाया श्री महालक्ष्मीचं मंदिर आहे। महालक्ष्मीचं माहेर वासिन गाव म्हणून या गावाचा लौकिक आहे। या ठिकाणी दगडी पाषाणामधील 3 फूट उंचीची महालक्ष्मीची मूर्ती मनमोहक असून भक्तांवर कृपा आशीर्वाद करत आहे। कॅमेरामन संजय सुपेकर सह शशिकांत कोरे, दिनमान, सातारा।